मलाही माझ्या बाळाला सोडून जाताना खूप जास्त दुःख होतं. आमची आज गरज आहे देशाला, त्यामुळे बाळाला सोडून जाताना खूप दुःख होतंय. पण आहे याचा अभिमानही वाटतोय की आपण देशाच्या कामात येतोय काहीतरी. ओके ओके ओके. भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे आम्हाला कॉल आलेत की तुमची सुट्टी रद्द करण्यात आली आणि तुम्हाला परत यायचं आहे. तिथली परिस्थिती पाहता बाळालाही सोबत घेऊन जाणे शक्य नाही आहे.